आमदार महेंद्र दळवी यांनी सुनील तटकरे यांच्यावर पुन्हा हल्लाबोल केलेला आहे। कोकण विधान परिषदेची जागा तटकरेंनी गनिमी काव्यानं जिंकली असून कोकणातील जागा ही लढली गेली पाहिजे हवी होती असं दळवींनी म्हटलेलं आहे। कोकण विधान परिषदेची निवडणूक होणं गरजेचं होतं, आम्ही ताकदीने लढलो असतो आणि जिंकलो असतो असे सुद्धा दळवी यांनी म्हटलेलं आहे। तटकरेंनी गनिमी काव्याने ती लढाई जिंकली असं नक्की सांगता येईल आणि म्हणून काल त्यांनी वक्तव्य केलं की एका मॅनात दोन तलवारी राहत नाहीत, मी चर्चा ठेवतो। येणाऱ्या काळामध्ये जनता नक्की दाखवेल एका मॅनात किती तलवार राहतात ते। तटकरे उपयुक्त बोलत आहेत, खरं तर त्यांना शोभने निश्चित नाही आहे। राजकारणामध्ये गिव्ह अँड टेकची परिभाषा वापरली पाहिजे। मला असं वाटतं की झालेल्या निवडणुकीच्या संदर्भात कदाचित निवडणूक झाली असती तर आम्ही ताकदीत लढलो असताना जिंकून आणली असती, पण ते दुर्दैव कोकणात जनतेचं की महायुतीचा धर्म पाळत असताना आम्ही आपली शीट पाठी घेतली